नमस्कार, कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत। आयची मुख्य खबर। खानापूर रामनगर महामार्गासाठी भर पावसात रस्ता रोको। खानापूर ते रामनगर महामार्गाचे काम विनाविलंब पूर्ण करच्या मागणीसाठी भर पावसात हजारो नागरिकांन रामनगर हिंगा रस्ता रोको करून अधिकाऱ्याबरोबर ठेकेदाराक बिन धारेचेर धरले। संबंधित सर्व खात्यांच्या अधिकाऱ्यांनी बैठक घेऊन या समस्याचेर तोडगा काढचे आश्वासन तहसीलदार संजय कांबळे हेमी आंदोलनकर्त्यांक दिल्यानंतर 1.5 तासान आंदोलन फाटी घेतले। गेल्या 2.5 वर्षांपासून खानापूर ते रामनगर रस्त्याचे काम रखडील आसा। त्याक लागून प्रवाशांनी गैरसोय तर जाताच, शिवाय व्यवसाय आणि उद्योगाचेर बिन परिणाम जाते आसा। रामनगर आणि परिसरातील संतप्त नागरिकांन रामनगर हिंगा छत्रपती शिवाजी महाराज चौकात धारवाड गोवा आणि जोयडा मार्गार रस्ता रोको करून गाडी आडिली। त्याक लागून 1.5 तास चक्रा जाम जालो। दौरान पावस पडटे आसतना सुद्धा हजारो संख्येन आंदोलनकर्ते आंदोलनात सहभागी झाले। ह्या वेळार तहसीलदार संजय कांबळे हांका रामनगर व्यापारी संघटनेचे अध्यक्ष राहुल काळभैरव हेमी निवेदन सादर केले। तहसीलदार संजय कांबळे हेमी सांगले, न्यायालयाच्या स्थगिती लागून महामार्गाचे काम रखडील आसा, तरी बेळगाव कारवार जिल्ह्याच्या संबंधित अधिकाऱ्याबरोबर बैठक घेऊन या समस्येचे निवारण करतले। तूर्त रस्त्यातील पडील खड्डे पुन्हा घेऊन गाडी उचाक मार्ग सुरळीत करच्या ठेकेदारास सूचना दिली। या वेळार तीनही घाट वन विभागाचे वनक्षेत्रपाल प्रसन्न सुभेदार हेमचे बरोबर ठेकेदार उपस्थित आशिले। जाता है, इसमें हम 15,000 टन ऑलरेडी खरीदार अभी डालेंगे, फिर बाहर निकल जाती है। एक बात क्लियर करो, जो पैच वर्क है, मिट्टी का काम है, मिट्टी खोदने का, मिट्टी डालने का काम हमने रोका है, वो बोलिए आप। सर वो क्या बोलते हैं, हमको काम करने को, मैं उनको क्या बोल रहे हैं, एटलीस्ट उनको पैच वर्क करो, वो क्या बोलते हैं, आप नहीं करने को दे रहे बोल रहे बाद में। कौन बोला आप? सर हम तो यही बोल रहे हैं, नहीं गलत सर आज से काम स्टार्ट करने दो, सर आज से काम स्टार्ट करने दो। आया था मेरे पास क्या बोल रहे हैं, आप डालने के लिए नहीं दे रहे। सर आज से काम स्टार्ट करने दो। मैं फोर्स कर रहा हूँ, जहाँ पर बड़ा बड़ा खड्डा है, मेरा भी गाड़ी खराब हो रहा है, वहाँ पर नंद गाड़ी हाಳಾಗತೈತಿ, ಅಲ್ಲೆಲ್ಲ ತಂದ ಹಾಕಿ ಕಡೆ ಹಾಕಿ ನಾ ಫೋರ್ಸ್ ಮಾಡ್ತೇನೆ ಅವರಿಗೆ। ಇಲ್ಲ ಇವತ್ತಿನಿಂದ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡ್ಲಿ ಸರ್, ಅವರು पैच वर्क ನೀವು ಹೇಳ್ರಿ, ಅವ್ರು ಮಾಡ್ತಾರೆ ಇವತ್ತು। और बड़े बड़े गड्ढे को मैं फिर भर दूंगा, फिर हैवी ट्रैफिक जाएगी और फिर तो बाहर निकल जाएगा, फिर आप नहीं हटाइए। सर जब तक ये रोड नहीं होगा ये होता ही रहेगा, तो ये छोड़ा नहीं सकता ना सर। रोड बनाने का परमिशन दे दीजिए सर, रोड बनाने का परमिशन दे दीजिए। और माटी के दूध खर्च ಆಗತ್ತೆ ಅಂತ ಹೇಳಿ ನಿಮ್ಮ ಹತ್ರ त्याचे पर्याय काय ते विचारायचं। आता ऑफिसरांनी भले म्हणून सांग, डीएफओ काम करू दिना फॉरेस्ट डिपार्टमेंट वाले करेल सर, फॉरेस्ट डिपार्टमेंट, कारण त्यांच्यापासून प्रॉब्लेम झालेला नाही, फॉरेस्ट डिपार्टमेंट पासून ना NH ऑफिस बरोबर NH देऊर बरोबर सर। समस्त रामनगर व्यापारी वर्ग, नागरिक व आसपासच्या सर्व नागरिकांनी ते रस्ता रोको करून तहसीलदारांना निवेदन दिले की रस्त्याविषयी ज्या समस्या आहेत त्या अनुषंगाने तहसील साहेबांनी येत्या 2-3 दिवसांमध्ये सर्व संबंधित अधिकाऱ्यांची जोड्या येथे मीटिंग बोलवून याविषयी जो सर्वात चांगला पर्याय असेल तो देण्याचा प्रयत्न करेन असं सांगितलेलं आहे। त्यामुळे आम्हाला तो पर्याय मिळेल ह्याची अपेक्षा करून आम्ही आमचा पद मागे घेतला आहे। फॉरेस्ट डिपार्टमेंटचे जे अधिकारी त्यांच्या तुम्हाला फॉरेस्ट डिपार्टमेंटवाल्यांनी पण सहकार्य करण्याचे आश्वासन दिले आहे, पण हा विषय न्यायालयीन असल्या कारणामुळे कोणालाही हस्तक्षेप करता येत नाही आहे। त्यामुळे सर्वांच्या अनुमतीनुसार किंवा एक सहमतीनुसार पर्याय मिळावा असं आम्ही अपेक्षा करतो। आणि तहसीलदार यांच्या बरोबर जे बैठक आहे ना, त्याच्यामध्ये जर पर्याय म्हणजे जी पर्याय जर मिळाला नाही तर पुढे काय पुन्हा आम्ही आज काहीतरी म्हणजे आंदोलन किंवा काहीतरी हाती घेण्याचा प्रयत्न करू। इथल्या कारवार कोंकणी बातमी हांगा सोपता। व्हिडिओ सबस्क्राईब करा। कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा। धन्यवाद।